अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पालीतील श्री बल्लाळेश्वराचा मागी महाउत्सव व श्री बल्लाळेश्वराचा जन्मोत्सव बुधवारी दिनांक 25 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी धार्मिक कार्यक्रम व विधी करण्यात आले. बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. संपूर्ण परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. जन्मोत्सवाला बाळ गणेशाच्या मूर्तीला पाळण्यात टाकून भक्तिभावाने पाळणा हलविण्यात आला. यावेळी बल्लाळेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जितेंद्र अरविंद गद्रे, उपाध्यक्ष वैभव मोहन आपटे, विश्वस्त अमोल अशोक साठे, विश्वास विद्याधर गद्रे, प्रमोद जगन्नाथ पावगी, अरुण दत्तात्रय गद्रे व डॉ पिनाकी सदानंद कुंटे आदीसह मंदिर पुजारी व गुरव आदी मान्यवर व भक्त उपस्थित होते. जन्मसोहळ्याच्या कीर्तनास व इतर कार्यक्रमात मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. मागी महोत्सव निमित्त प्रशासन व देवस्थान यांच्या समन्वयातून योग्य नियोजन करण्यात आले होते. बल्लाळेश्वर मंदिर व परिसरात रोषणाई, रांगोळी व सजावट करण्यात आली होती. प्रशासनाने यात्रा आणि धार्मिक उत्सव साजरे करण्यासाठी आले आहेत. परिणामी उत्साहात यावर्षी रस्त्यावर फक्त छोटी खेळण्यांची व इतर छोटी दुकाने लागली होती. तसेच काही विक्रेते आकाश पाळणा फेरीवाले, हातगाडीवाले व मिठाईवाले होते. यावर्षी श्री गणेशाची पालखी परंपरानुसार काढण्यात आली. लोकांना पालखीला जागोजागी ओवाळणी करत मनोभावे दर्शन घेतले. भाविकांसाठी महाप्रसादाचे देखील लाभ घेतले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पाली पोलीस निरीक्षक विश्वजित काईगंडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी वाहतूक पोलीस तसेच देवस्थानचे सुरक्षा रक्षक देखील तैनात करण्यात आले आहेत. वाणी राजीव शाळेच्या बाजूने